शेतकरी मित्रांनो, डेली ताजे कापूस भावाबद्दलची माहिती जाणून घ्यायची असेल तर कृषी अपडेट या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करत जा. शेतकरी मित्रांनो, CCI आणि कापूस उत्पादक पणन महासंघ यांच्याद्वारे तब्बल राज्यामध्ये सध्या 20 लाख क्विंटल कापूस खरेदी केलेली आहे. ही सध्याची सर्वात मोठी बातमी आहे. तर याच्या माध्यमातून 109 केंद्रांच्या माध्यमातून ही खरेदी झाली आहे. त्यात सध्या CCIने 17.5 लाख क्विंटल, तर पणन महासंघाद्वारे 2,22,161 क्विंटल कापसाची खरेदी झालेली आहे. तर आपण पुढे बघणार आहोत बातमी डिटेलमध्ये. तर महाराष्ट्र राज्य सहकारी कापूस उत्पादक पणन महासंघाने यावेळी अपुऱ्या कर्मचाऱ्यांच्यामुळे 30 केंद्र सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. तर ही संख्या आता जास्तीत जास्त 36पर्यंत नेण्याचं प्रस्तावित आहे. त्यापेक्षा अधिक केंद्र कोणत्याही परिस्थितीत सुरू केले जाणार नाही असे पणन महासंघाने सध्या जाहीर केलेले आहेच. पण सध्या पणन महासंघाकडून 30 केंद्रावर खरेदी होत आहे. तर 27 नोव्हेंबरपासून पणन महासंघाने खरेदीला सुरुवात केलेली आहे. तर आत्तापर्यंत 2,22,161 क्विंटल कापसाची सध्या खरेदी केलेली आहे. तर 7,559 शेतकऱ्यांकडून पणन महासंघाने सध्या कापसाची मोठ्या प्रमाणात खरेदी केलेली आहे. सध्या एकाच दिवशी 7,193 क्विंटल कापूस संकलन केंद्रावर पोहोचला. तर 2,256 केंद्राकडून इतक्या कापसाची खरेदी केलेली आहे. तर सलग सुट्टी असल्याने कापूस खरेदी बंद होते अशी माहिती पणन महासंघाने दिली आहे. त्यामुळे कापूस खरेदीला थोडंसं कमी झालेली आहे. तर CCIकडून सध्या 17.50 लाख कापूस खरेदी झालेली आहे. तर भारतीय कापूस महामंडळाने राज्यात टप्प्याटप्प्याने सध्या कापूस खरेदीला सुरुवात केलेली आहे. तर सध्या केंद्रांची संख्या आहे, कापूस खरेदी केंद्रांची संख्या 69 पोहोचली आहे. तर याच्या माध्यमातून 1,15,00,000 क्विंटल कापसाची खरेदी केली आहे. तर 7,575 शेतकऱ्यांकडून ही कापूस खरेदी करण्यात आलेली आहे. CCIने राज्यात आत्तापर्यंत 14,075 शेतकऱ्यांकडून सध्या 17.5 लाख क्विंटल कापसाची खरेदी केली आहे. त्याच्यामुळे सध्या शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी मानली जात आहे. एवढी कापूस खरेदी केली आहे. त्याच्यामुळे बाजारभाव सध्या कापूस बाजारभाव टिकून राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.